तुम्ही खूप चाटचे प्रकार खाल्ले असतील, पण हा मुगाच्या डाळीपासून तयार केलेला झटपट होणारा चाटचा प्रकार नक्कीच खाल्ला नसेल. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आंबट गोड चटणी, तिखट चटणी आणि त्याच्यावरती शेव आणि मस्त असं चाट कुणाला आवडणार नाही हो? सगळ्यांनाच आवडतं. मग तेच अगदी वेगळ्या पद्धतीनं तयार करूयात. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एकदम पचायला हलकं, पौष्टिक आणि घरच्या घरी पटकन तयार केलेला हा पदार्थ. तर इथं मी एक मोठी वाटी भरून मुगाची डाळ भिजवून घेतली. आता ही मुगाची डाळ 2 तास भिजत ठेवून नंतर पाण्यामधून वेगळी करून सगळं पाणी त्यातलं निथळून घ्यायचं. आता ह्या डाळीचं जेव्हा आपण चाट तयार करणार आहोत ना, त्यावेळेला आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर अशी ही डाळ जेवढा वेळ भिजेल ना, तेवढी चांगली असते आणि मग सगळं त्यातलं पाणी काढून घ्यायचं. म्हणजे ती अगदी वाटल्यानंतर मऊसूत होते आणि एकदम कुरकुरीत आणि हलका पदार्थ तयार होतो. तर इथं मी 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेत. हिरवी मिरची चवीनुसार म्हणजे 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्हाला जर का तिखट पदार्थ खायला आवडत असतील ना, तर थोडंसं मिरचीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. त्यानंतर ही भिजवून निथळून घेतलेली डाळ मिक्सरमध्ये अशी पेस्ट करून घ्यायची. अजिबात यामध्ये डाळ राहता कामा नये आणि ती एवढीच सैलसर होते. तर आता ही वाटून घेतलेली जी डाळीची पेस्ट तयार झाली ना, ती एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता काय करायचं? तर आपल्याला या पदार्थाला छान असा कुरकुरीतपणा हवाय, म्हणजे वरून कुरकुरीत, आतमध्ये सॉफ्ट आणि एकदम पोकळ मस्त असा पदार्थ तयार होतो. तर इथं मी एक अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून घेतली. बेकिंग पावडर घालायची आणि मिश्रण सावकाश फेटून घ्यायचं. आता बघा, हे बेकिंग पावडरमुळं काय होतं, तर ही डाळ जी आहे ना, ती लगेच फुगायला लागते. आधी तर ती भिजलेली आहे, त्यामुळं सॉफ्ट पण होते बरं का. आता याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊयात. हे बघा, आता 1 चमचाभर मीठ घालून घ्यायचं आणि याच प्रमाणामध्ये तुम्ही तुम्हाला जेवढं हवं ना, तेवढ्या वाढवू शकता. म्हणजे इथं दाखवताना मी 1 वाटीचं दाखवलंय. पण तुम्हाला खूप क्वांटिटीमध्ये करायचं असेल ना, तरी सुद्धा करू शकता. आणि एका वाटीचं केलेलं 4 माणसांना अगदी पोटभर होतं बरं का. आणि हो, मला माहिती आहे, की हा एकदम वेगळा प्रकार नक्की तुम्हाला आवडणार आहे. तर आता इथं मी एक प्लास्टिकची पिशवी घेतली आणि त्या पिशवीमध्ये हे पीठ आहे ना, ते भरून घेऊयात. तुमच्याकडे जर का पाइपिंग बॅग असेल ना, तीही जरी वापरलीत ना, तरीही चालेल. थोडं-थोडं करून 2 टप्प्यामध्ये आपण हे पिशवीमध्ये भरून घेऊयात. हे बघा, आता पिशवीचं तोंड थोडंसं घट्ट करायचं. हवं तर रबर लावा. हातात धरायची जर प्रॅक्टिस असेल ना, तर रबर नाही लावलं तरीही चालेल. आता थोडासा कट देऊन पिशवी कट करून घेऊयात. आता काय करायचं, तर आपल्याला यातली हवा काढून घ्यायची. पिशवीतली हवा निघाली, की तेल तापत ठेवायचं आणि तापलेल्या तेलावरती तुमच्याकडं अशी कुठलीही जाळी असू देत, ती जाळी ठेवून द्यायची आणि नंतर जाळीवरून थोडं-थोडं करत एक-एक ठिपका हे पीठ सोडायचं. आपोआप छान मस्त असं खाली पडतं आणि मग असे एकसारख्या आकाराचे मस्त असे हे गोळे तयार होतात आणि फुलल्यानंतर पण तेलामध्ये छान पसरतात. हे बघा, घालायची ट्रिक बघा, एकदम वेगळी आणि छान पण आहे. म्हणजे एकसारखे पडतात, लहान-मोठे होत नाहीत. पीठ थोडंसं सैलसर असतं, त्यामुळं घालणं पण अवघड होतं. मग अशा या ट्रिकनी घालून बघा. आणि हो, आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, तर तुम्हाला तो आवडलाच असेल. आणि जर का आवडला असेल ना, तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता इथं जे आहे ना, ते मी 2 वाट्या तेल तापत ठेवलं होतं. आता तेल तापलेलं आहे. त्यामध्ये हे आपलं पीठ छान सोडून झालं, की काय करायचं, तर थोडासा गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती तळून घ्यायचं. म्हणजे ते पीठ इतकं छान फुलून येतं आणि ज्या आकाराचे आपण त्यात गोळे घातलेले आहेत ना, त्याच्यापेक्षा ते खूप छान आणि मोठे असे फुलून वरती येतात. आता हे थोडंसं कड सोडवून बघूयात. गॅस तर मोठाच आहे आणि मोठ्या गॅसवरती तळून घेऊयात. जर का सुटत नसतील ना, तर थोडंसं तेल उडवायचं आणि सोडवून घ्यायचे. तुम्हाला जर का अजून मोठी कढई वापरायची असेल ना, तरी तुम्ही वापरू शकता. पण खूप तेल घालून शिल्लक राहिलेल्या तेलाचं काय करायचं असा प्रश्न पडतो. म्हणून मी नेहमी थोडं-थोडंच तेल घालत राहते. तर आता बघा,
हे असं आपलं तळून होतंय. आता हे जरी चिकटलेलं असलं ना तरी आपण जेव्हा तेलातून काढून बाजूला ठेवू, ताटामध्ये गार करायला ठेवू, तेव्हा त्याचे एकसारख्या आकाराचे मस्त असे तुकडे तयार होतात. पुढं जाऊन मी तुम्हाला ते दाखवतेच. आणि हे चाट एवढं सुंदर होतं ना. हो, पण हे चाट आहे ना, तर ही माझी रेसिपी आहे. त्यामुळे जर का तुम्हाला वाटलं एखाद्याला छानसं नाव द्यावं, तर मला सुचवा बरं का. आणि लक्षात ठेवा, हे पलटी करत असताना मात्र गॅस बारीक करायचा बरं का. कारण तेलाची वाफ जास्त तयार होते आणि मग हाताला चटका बसायची शक्यता असते. म्हणून जोपर्यंत कढईमध्ये आहे, तोपर्यंत गॅस मोठा ठेवला तरी चालेल. पण जेव्हा आपल्याला झारा किंवा कशाच्या साहाय्यानं ते उलटवायचं असेल ना, तर त्यावेळेला मात्र गॅस बारीक करायचा. आणि हे बघा असं मस्त खरपूस लालसर होईतोपर्यंत तळून घ्यायचं. कढईमध्येच बघायचं सुट्ट होतंय का? नाही झालं तर सरळ मस्तपैकी बाहेर काढून घ्यायचं. गार झाल्यानंतर तर तुम्हाला आत्ता जे दिसतंय ना, ते आपण एकदम सेपरेट करून घेऊ शकतो. आतून एकदम अ, जाळीदार आणि वरून एकदम कुरकुरीत मस्त असा हा छोटा मिनी पकोडा तयार होतो. आता बघा जसं-जसं तेलात छान तळला जाईल ना, तसं-तसं ते सेपरेट पण व्हायला लागतं आणि नाही झालं तरी पण मी सांगितलेलं करायचं. म्हणजे मग तुम्हाला नंतर कळेल. आता बघा ह्याचा आकार किती छान दिसतोय. आता हे ताटामध्ये आपण काढून घेऊयात आणि लगेचच दुसरा लॉट पण तळून घेऊयात. आता हा दुसरा लॉट जो आहे ना, तो अगदी पटकन तुम्हाला दाखवते, कसा तळून घेतलाय. म्हणजे तुमचाही जास्ती वेळ जायला नको. आता हे बघा, हे आपलं तळून तयार आहे. आता अजून एक दुसरी ट्रिक सांगते, की अगदी छोटा आपला पोहे खायचा चमचा असतो ना, त्या चमच्याने जर का तुम्ही पीठ असं तेलामध्ये सोडलत ना, तरीही मोठ्या आकाराचे मस्त असे हे पकोडे तयार होतात. पण याच्यापेक्षा ना, छोट्या ह्याची चव खूप छान आणि कुरकुरीत लागते बरं का. पण जर का तुम्हाला आवडत असेल ना, तर तुम्ही या पद्धतीनं पण करून बघा. म्हणून मी तुम्हाला दोन्हीही पद्धती दाखवलेल्या आहेत. तर हे बघा, हे जे पकोडे आहेत ना, ते पण असे पलटी करून छान खरपूस लालसर होईतोपर्यंत तळून घ्यायचे. आणि याच्यावरती सुद्धा मी जे सांगते ना, ते मसाले घालायचे आणि मस्त अशी चव असणारा चाटचा पदार्थ तयार करायचा. तर आता दोन्ही पद्धतीने आपले पकोडे मस्त असे लालसर तळून झालेले आहेत. तर आता मगाशी ज्या पद्धतीने आपण केले होते ना, ते आता काढून घेऊयात. एकदम कुरकुरीत, खुसखुशीत होतात. आता याचं मात्र सेपरेशन करायचं. अगदी वेगळे-वेगळे करायचे, छोटे-छोटे तुकडे करायचे. हे बघा, अगदी बोटं चाटून पुसून खातील आणि तुम्हाला परत-परत मागतील. एवढा छान, मस्त, कुरकुरीत, सॉफ्ट आणि एकदम जाळीदार असा हा स्नॅक्सचा पदार्थ. आणि हो, घरात मुलांच्या वाढदिवसादिवशी किंवा अगदी छोटा एखादा भिशीचा कार्यक्रम असेल ना, तर तुम्ही तेव्हासुद्धा हे चाट करून बघू शकता. नक्की करून बघा आणि केल्यानंतर कसं झालं ना, ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, आता तुम्हाला दाखवते. आतून जाळीदार आणि सॉफ्ट आहे आणि वरून एकदम कुरकुरीत आहे. तर आता चाट म्हणलं, की हे गोड चिंचेचं पाणी आलंच. तर चिंचेची गोड चटणी एक मोठा चमचाभर. नंतर ही तिखट पुदिन्याचं पानं, कोथिंबीर, हिरवी मिरची, काळं मीठ, जिरेपूड आणि साधं मीठ घालून तयार केलेली पुदिन्याची चटणी. हे सगळं घालायचं. वरून मस्त बारीक अशी शेव पसरवायची आणि हलवून खायला घ्यायचं. आहे की नाही एकदम भन्नाट रेसिपी? चला पटकन व्हिडिओला लाईक करा. तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल, तेव्हा लगेच मुगाची डाळ भिजत घाला बरं का.